संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। माझा वाढदिवस आहे 71वा। त्यानिमित्ताने जिल्ह्यात राज्यातून कार्यकर्ते येतात भारतीय जनता पक्षाचे आणि मला शुभेच्छा देत आहेत। काही जणांनी वृत्तपत्रातून, चॅनलमधून आणि प्रत्यक्ष भेटून ज्या लोकांनी मला शुभेच्छा दिल्या त्यांचा मी अतिशय आभारी आहे। त्यांचे आभार व्यक्त करतो मी। या सर्वांच्या उत्साहजनक अभिनंदनाचा वर्षाव पाहता मी स्वतः भारावून जातो की मी कार्यकर्त्यांचं प्रेम पाहून, हा वर्षाव पाहून, आणि म्हणूनच त्यांच्यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करणं, त्यांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य ईश्वराने द्यावं अशी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना ज्यांनी शुभेच्छा दिल्या त्यांच्यासाठी मी प्रार्थना करतो।